अकोला जिल्ह्यातील शेगाव इथल्या एका व्यावसायिक सराफाला आयपीसी 411 अंतर्गत अकोला पोलिसांनी मध्यरात्री 3 वाजता त्याच्या घरून अटक केली. यावेळेला अटक करण्यासाठी आलेले पोलीस नितीन चव्हाण आणि शक्ती कांबळे यांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढंच नाही तर त्याच्या तोंडावरती थुंकलं गेलं. एखाद्या सराईत गुन्हेगारासारखा 3rd degree वापर करत त्या ठिकाणी उकळतं पाणी या सराफाच्या पायावर ओतलं गेलंय, ज्याने त्याचा पाय सुद्धा जळालाय. एवढ्यावरच हे थांबले नाहीत तर या सराफावरती अतिशय धक्कादायक ही बाब आहे, अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला गेला. एवढं असून या दोनही पोलिसांची इतकी दहशत आहे की 3 वेळा मॅजिस्ट्रेटच्या समोर जाऊन सुद्धा सराफाने आपली आपबीती तिकडे ते सांगू शकले नाहीत. तुला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकवू, तुला मारून टाकू, तुझ्या परिवाराला मारून टाकू, अशा पद्धतीचा दबाव आणि धमक्या त्या सराफाला देण्यात आल्या. जामिनावर सुटल्यानंतर आपल्या सोबत जो किळसवाणा घाणेरडा प्रकार घडलाय त्याच्याने जगण्यात अर्थ नाही, मी आत्महत्येचे विचार माझ्या मनात येतात, असं म्हणत अकोलाच्या एसपींना या सराफाने पत्र दिलेलं आहे. परंतु अद्याप सुद्धा या दोनही पोलिसांवर कुठल्याही पद्धतीचा गुन्हा दाखल नाही. एवढंच नाही, आजही ते पोलिसांच्या सेवेमध्ये आहेत. त्यांची फक्त शेगावरनं पोलीस मुख्यालयामध्ये बदली झालेली आहे आणि त्यामुळे पोलीस खात्यात असल्याने निश्चितपणे ते पुरावे नष्ट करू शकतात आणि म्हणून या दोन्ही पोलिसांचं तात्काळ निलंबन व्हावं. नाशिकचे सराफ बिरारी यांचाही अशाच पद्धतीने संशयास्पद रीतीने नाशिकमध्ये मृत्यू झालेला होता आणि म्हणून या प्रकरणाची सुद्धा सीआयडी मार्फत चौकशी करावी ही आमची मागणी आहे.